Hello friends, welcome back to my channel. I wish you all lovely ladies a happy Women's Day. Yes, all ladies are special one and dear ones. So for these lovely ladies, today I am come with a sweet recipe which is very healthy and very tasty. All are welcome to my kitchen. आज आपण बघणार आहोत स्पेशल स्वीट रेसिपी. त्याचे नाव आहे नारळाच्या रसातली तांदळाची खीर. हो, ही कोकणातली स्पेशल रेसिपी आहे. त्याच्यासाठी कोकणात होणारे गावठी तांदूळ मी इथे घेतले, स्वच्छ धुवून. 1 चमचा तूप घेतलंय, मीठ घेतलंय, काजू घेतले, बेदाणे घेतले, वेलचीची पावडर घेतली, गूळ 1 वाटी घेतलाय आणि ही सुकवलेली हळदीची पानं घेतली. पण या सीजनला आपल्याला ओली पानं मिळत नाहीत. आणि नारळाचा रस घेतलाय. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यावे लागतील. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे आणि या तुपामध्ये आपल्याला तांदूळ हे हलकेसे परतून घ्यायचे. खूप जास्ती कडक होईपर्यंत हे तांदूळ आपल्याला परतायचे नाहीत, अदरवाईज शिजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे हलकेसे फक्त तुपाचे ह्याला छान कोटिंग होऊ दे. आपण नुसते हे 1-2 मिनिटासाठी लो फ्लेमवर परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जे काजू आणि बेदाणे जे घेतले ते पण मी ह्याच्यामध्ये लगेच घालून घेते, जेणेकरून तांदळाबरोबर हे सगळे छान शिजतील. ड्रायफ्रूट्स ऑफकोर्स तुमच्या चॉईसवर आहे, तुम्हाला जसे आवडतील तसे घाला, नाही घातले तरी चालतील. आता परत थोडंसं हलकंसं परतून घेऊया. एका बाजूला मी गॅसवर पाणी उकळत ठेवलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे आणि नंतर त्यामध्ये हे तांदूळ शिजवून घ्यायचे. जेवढे आपण तांदूळ घेऊ त्याच्या साधारण 4 ते 5 पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण शिजायला आपल्याला थोडा वेळ लागणार आहे. 15 मिनटं तरी आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे उकळतं पाणी घालूया. तुम्हाला जर चालणार असेल तर तुम्ही हे कुकरमध्ये ठेवून सुद्धा शिजवू शकता. थोडंसं हे तांदूळ आणि काजू आणि बेदाणे परतून घेतले की त्याच्यामध्ये पाणी घालायचं गरम, आणि कुकरमध्ये सुद्धा तुम्ही 1 ते 2 शिट्ट्या काढून घेऊ शकता. पण गॅसवर जरी असे आपण भांड्यामध्ये उकळून जरी हे तांदूळ शिजवले तरी खूप छान शिजतात. आता शिजतानाच याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळदीची पानं. हे मस्त फ्लेवरसाठी आपण घालतोय. जेव्हा आपण गुळाच्या रेसिपी करतो त्याला फ्लेवरसाठी हळदीची पानं घातली तर खूप छान फ्लेवर येतो. आणि थोडंसं मी मीठ घालून घेतलं आहे ह्याच्यामध्येच. आणि आता हे सगळं शिजायला ठेवणार आहे. साधारण 15 मिनटं तरी आपल्याला लो फ्लेमवर गच्च झाकण ठेवायचं आहे आणि हे तांदूळ शिजवून घ्यायचे. मध्ये मध्ये तुम्ही पण तांदूळ शिजले की नाही हे सुद्धा चेक करू शकता. आता 15 मिनटं होत आली आहेत आणि मी आता चेक करते. तांदूळ पण शिजल्यासारखे दिसत आहेत. येस, तांदूळ शिजले आहेत आणि अजूनही पाण्याचा कंटेंट आतमध्ये आहेच. तो पाहिजेच आहे, कारण खीर आपल्याला थोडीशी पातळच लागते. आणि ती थंड झाली की बऱ्यापैकी त्याला दाटपणा येतो. आता याच्यामध्ये आपण घालूया गूळ. हे तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण वाढवा. मी जेवढे तांदूळ घेतलेले साधारण तेवढेच गूळ घेतलं आहे. प्रत्येक ठिकाणी मिळणारं गूळसुद्धा वेगवेगळं असतं, सो त्या चवीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता गूळ याच्यामध्येच आपण विरघळून घेऊया. हे सगळं उकळत असल्यामुळे गूळ पण पटकन विरघळेल आणि खूप छान त्याला ब्राउनिश कलर येतो खीरीला. तुम्ही चेक करू शकता ह्याच्यामध्ये गूळ जे आहे ते विरघळलं आहे आणि तांदूळ पण छान शिजले आहेत. आता आपली लास्ट स्टेप ह्याच्यामध्ये राहिली आहे, ती म्हणजे नारळाचा रस आपल्याला ॲड करायचा आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, नारळाचा रस घातल्यानंतर खूप जास्ती उकळायचं नाही आहे आपल्याला. सो हा लास्टलीच ॲड करायचा आणि 1 मिनटामध्ये लगेच गॅस बंद करून टाकायचा. कधीकधी नारळाचा रस घातल्यानंतरसुद्धा फुटू शकतं ते खिरीचं जे आपण नारळाचं दूध घातलं आहे ते, आणि त्याचं टेक्स्चरच बदलून जातं. आता 1-2 मिनटात मी गॅस बंद करणार आहे. याच्यामध्ये अजूनही मी थोडीशी वेलची पावडर घालते. खरं तर हळदीच्या पानाचा पण खूप छान फ्लेवर येतो, पण त्याच्यामध्ये ॲडिशनल वेलची पावडर घातली की त्याला मस्त ट्विस्ट मिळतो फ्लेवरला. आता गॅस बंद करून घेते आणि ही गरमागरम खीर नारळाच्या रसातली मी सर्व करून घेते. तुम्ही पण कधीतरी अशी रेसिपी करून बघा, कशी लागली ती मला नक्की कळवा.